नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही विटामायने येथील कातरखटाव येथील आनंद माने यांची 4 वर्षाची 1000 झाडे आहेत, 2.5 एकर व 2.5 वर्षाची 1 एकर बाग आहे। तर ती छाटणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहे। गेल्या 1.5 वर्षापासून ही बाग आपल्या गार्डन्स खाली आहे। गेल्या वर्षी याचं उत्पादन व्यवस्थितरित्या निघाले, फक्त काळ्या स्पॉटमुळे प्रॉब्लेम ह्या सुद्धा बागेत आला होता। तर आज आमची टीम 14 लेबर आहेत, तर ती छाटणी करण्यासाठी इथे आलेलो आहे। आपण पाहू शकता कशा पद्धतीने छाटणी चालू आहे। तर छाटणी घेताना ज्यामध्ये गर्दी करणाऱ्या फांद्या आहेत त्या आपण पाहू शकता इथे काढलेल्या आहेत, जेणेकरून मध्ये स्प्रे घेताना जास्त गर्दी झाली नाही पाहिजे, पाला जास्त राहिला नाही पाहिजे। व प्रत्येक काडी जी आहे ती साधारणतः 10 इंचावर ठेवलेली आहे व छोटी जी उदबत्तीच्या साईजची काडी आहे ती आपण पाहू शकता ती साधारणतः 2 ते 3 इंचावर ठेवलेली आहे। आपण पाहू शकता की व्यवस्थितरित्या अशी छाटणी चालू आहे। तर ज्या शेतकऱ्यांच्या 3 वर्षापुढील तानावर सोडलेल्या बागा आहेत त्यांनी अशा पद्धतीने छाटणी करून घ्या। सुटसुटीत व व्यवस्थित गर्दी होणाऱ्या फांद्या काढून टाका, म्हणजे फळाची क्वालिटी देखील हवा खेळती राहिल्यानंतर आपल्याला चांगली मिळेल। यानंतर ह्याची छाटणी झाल्यानंतर साधारणतः उद्या कीटकनाशक व बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे। त्याच्यामध्ये साफ पावडर 2 ग्रॅम, फिंडाल 1 ml, तसेच ॲप्लाड 1 ml प्लस स्टिकर, तर याची फवारणी घ्यायची आहे। व या बागेला साधारणतः 17 मे आहे, 17 मेला छाटणी चालू केली आहे। याला साधारणतः 22 मेला पहिले पाणी चालू करायचे आहे व पहिले पाणी देताना यांना त्या पाण्यामधून 2 एकरी 1 किलो ह्युमिक व 1 ग्रॅम IBA सोडण्यास सांगायचे आहे। ठीक आहे। ज्या शेतकऱ्यांची 3 वर्षापुढील तानावर बागा आहेत व्यवस्थितरित्या छाटणी करून घेणे।